तर इथे घेतल्या बाउलमध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेऊयात. 1 वाटी कणिक घेतली मी इथं गव्हाचं पीठ. तर हे आता आपण मळून घेऊयात. जसं आपण पोळ्यांना कणिक भिजवून घेतो तशीच आपण भिजवून घेणार आहोत. हे बघा या पद्धतीने मस्त मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून कणिक आपण मळून घेऊयात. हे बघा मस्त मऊ अशी कणिक मळून झाली आहे. आता आपण यावर झाकण ठेवूयात. 5 मिनिटं आपली झाली आहेत. आपण बघू शकतो कणिक आपली मस्त भिजून राहिली. यावर टाकूया थोडंसं तेल. पुन्हा आपली कणिक अशी तेलामध्ये एकजीव करून घेऊयात. हे बघा मस्त सॉफ्ट आणि मऊसूत झाली आपली कणिक. चला आपण पोळ्या करून घेऊयात. कणकीचे आपल्याला गोल गोल गोळे करून घ्यायचे आहेत. हे बघा या पद्धतीने मी गोळे करून घेते. हे बघा असं हातावर गोल गोल करून आपल्याला याच्या आता पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. पिठामध्ये बुडवून घेऊयात आपण. याची पोळी लाटून घेऊयात. हे बघा पोळी आपली अशी या पद्धतीने लाटून होते. तर एक पोळी मी करून घेतली आहे. याच पद्धतीने बाकीच्या पोळ्या मी करून घेते. तर इथे घेतलेत मी 2 अंडी, कांदा उभा चिरलेला, मिरची पावडर, मीठ आणि कोथिंबीर. तर सर्वात प्रथम आपण इथे अंडी फोडून घेणार आहोत. तर 2 अंडी आपण फोडून घेणार आहोत. हे अंडी मी फोडून घेतले. यामध्ये घालूया आपण मीठ चवीनुसार, मिरची पावडर जसे तुम्हाला तिखट आवडत असेल तसे, कोथिंबीर आणि हे आता आपण मिक्स करून घेऊयात. चांगलं असं फेटून घ्यायचं आपल्याला. इथे पॅन घेतलाय मी. पॅन आपला गरम झालाय. आता आपण पोळ्या भाजून घेऊयात. तर या पद्धतीने पोळ्या भाजून घ्यायच्या आपल्याला. पोळी आपली भाजून झाली आहे. चला आपण याच पद्धतीने सगळ्या पोळ्या आपण भाजून घेऊयात. चला बघूया पुढची प्रोसेस. तर इथे टाकू थोडंसं तेल, अर्धा चम्मच तेल. हे असं पसरवून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपला कांदा जळणार नाही. जास्त काळा नाही करायचा आहे. थोडासा काहीतरी भाजून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून त्याचा उघरट वास आहे तो निघून जाईल. तर हे आपण काढून घेऊयात. तर पुन्हा मी इथे अर्धा चम्मच तेल घेतलं आहे. हे आपण पसरवून घेऊयात आणि यावरती टाकूया अंडी जी आपण फोडून घेतली होती. हे बघा या पद्धतीने टाकायचं आहे गोल गोल करून, जेणेकरून त्याचा आकार गोल होईल. यावर लगेचच आपल्याला पोळी टाकायची आहे, जेणेकरून ते चिटकून राहील. जे मिश्रण आपल्या साईडला पसरलं आहे ते आपण चमच्याच्या साहाय्याने असं लावून घेऊयात. हे बघा या पद्धतीने, जेणेकरून ते गोल होईल. आता एक साईडने मस्त आपल्याला भाजून घ्यायचं आहे आमलेट. गॅस आपली मंद आचेवर पाहिजे, जेणेकरून ते जळणार नाही. तर हे बघा या पद्धतीने आपण आता पलटून घेऊयात. मग मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, मस्त फ्राय झालेलं आहे आमलेट. तर हे बघा असा सॉस आपल्याला टाकायचा आहे, टोमॅटो केचप, आणि पसरवून घ्यायचं आहे. सर्व आमलेटला आपल्याला टोमॅटो केचप पसरवून आणि बारीक चिरलेला कांदा जो आपण तव्यावरती भाजून घेतला होता थोडासा, तो घालूयात आणि कोथिंबीर घालूया. आता यावर आपण स्प्रिंकल करूया चाट मसाला आणि रोल करून घेऊयात. तर आपला अंडा रोल मस्त असा तयार आहे. झटपट आणि सोपा साध्या पद्धतीने छान असा अंडा रोल खाण्यासाठी तयार आहे. चला तर सर्व करून घेऊया आपण.